सो एनआय ऍक्ट सुरू करूया आपण आता. एनआय ऍक्ट नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ऍक्ट आपल्याला सुरू करायचं आहे डीजे एक्झामिनेशनसाठी. या पेपरमध्ये जर बघितलं आपण तर डीजे एक्झामिनेशनसाठी एनआय ऍक्ट आपल्याला आलेला होता. त्यामुळे आपण एनआय ऍक्ट यावर आज लेक्चर बघणार आहोत. ठीक आहे. सो हा जो ऍक्ट आहे एनआय ऍक्ट नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, हा युपीएससी चा सिलेबस आहे. ऍक्च्युली युपीएससीच्या एक्झाम्स ज्या असतात त्या याच्यामध्ये हा ऍक्ट तुम्हाला बघायला मिळतो. मग याच्यामध्ये एक्झॅक्टली हा ऍक्ट जो आहे याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळेल की इट इज अन इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. नॅशनल आहे ते पण. आणि इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी आहे तर 2008 ला नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी हा ऍक्ट बनवला आहे. याच्यामध्ये कमिशन्स किंवा मग जे काही ऑथॉरिटीज आहेत किंवा पॉवर काय आहे त्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे, हे या ऍक्ट मध्ये आपल्याला बघायला मिळतं. खूप मोठा हा ऍक्ट नाही आहे, तरी पण ऍक्ट महत्वाचा आहे कुठल्याही परीक्षेसाठी. हा शॉर्ट टायटल, एक्सटेंट्स अँड अप्लिकेशन्स, डेफिनेशन्स चॅप्टर 1 मध्ये दिलेला आहे. त्यानंतर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी आहे ती चॅप्टर 2 मध्ये तुम्हाला दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन ऑफ नॅशनल एजन्सी की नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचं कॉन्स्टिट्यूशन कसं होतं, त्याची स्थापना काय आहे, मग त्याच्यामध्ये सुप्रिटेंडन्स कुणाचं असतं, मग त्याच्यामध्ये मॅनर्स काय आणि कंडिशन्स काय सर्व्हिसेसच्या, हे पण तुम्हाला इथे सेकंड चॅप्टर मध्ये मिळालं बघायला मिळेल. त्यानंतर चॅप्टर 3 मध्ये जर आलो तर इन्व्हेस्टिगेशन बाय द नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, हाऊ टू इन्व्हेस्टिगेट द मॅटर बाय द नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज किंवा नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी आहे ती कशा प्रकारे इथे इन्व्हेस्टिगेशन करतात. त्यामध्ये काही शेड्यूल ऑफेन्सेस दिलेले आहेत. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीमध्ये इतकंच त्यांना म्हणायचं आहे या ऍपला की काही शेड्यूल ऑफेन्सेस आहे. समोर एक शेड्यूल आम्ही दिलेला आहे, त्याच ऑफेन्सेसचं इन्व्हेस्टिगेशन एजन्सी इथे इन्व्हेस्टिगेशन करते. प्रत्येक ऑफेन्सेसचं इंडियन पिनल कोडच्या किंवा अदर ऍक्टच्या आम्ही इथे इन्व्हेस्टिगेशन करत नाही. आम्ही इथे फक्त काहीच ऑफेन्सचं जे की इथे शेड्यूलमध्ये दिलेले आहे त्यांचंच इथे इन्व्हेस्टिगेशन करतो. आता मग त्याच्या व्यतिरिक्तही दुसऱ्या ऑफेन्सेस करतो का, तर समोर ऍक्टने ते क्लिअर केलेलंच आहे एका ठिकाणी. मग काय आहे पॉवर, स्टेट गव्हर्नमेंटचे काही पॉवर आहेत का, ऍक्ट तर नॅशनलचा आहे. मग हे सगळं आपल्याला चॅप्टर 3 मध्ये इथे बघायला भेटणार आहे. आता तर आपण या ऍक्टची सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही डीजे एक्झामिनेशन साठी पाहिलं आहे ऑल ओव्हर की एवढे सारे सिलेबस आणि एकत्रित केल्यानंतर ही 7 की 8 ऍक्ट असे होते की ते अनएक्सपेक्टेड होते त्याच्यामधनं काही क्वेश्चन्स येणं आणि त्यामधनं आले. त्याच्यापैकी नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी एक होता, जे की कधी एक्सपेक्टेशन जास्त नसतं याच्यावर प्रश्न येणे, पण यावर्षी त्याच्यावरही प्रश्न होता. आणि असे काही 5-6 ऍक्ट होते. तर डीजेचा सिलेबस एकंदरीत बघितलं तर आता सध्या अनलिमिटेड आपण याला गृहीत धरू शकतो. आणि अनलिमिटेड म्हणून काय काय अभ्यास करायचं ते आता ऑल ओव्हर क्वेश्चन्स पेपर बघितल्यानंतर हे आपल्याला करेक्शन्स करणे आता सिलेबसमध्ये गरजेचं पडते. त्यानंतर आपल्याकडे स्पेशल कोर्ट्स आहे. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीमध्ये ज्याही ऑफेन्सेसचे इथे इन्व्हेस्टिगेशन होणार आहे त्याच्यासाठी पर्टिक्युलरली एक स्पेशल कोर्ट्स इथे तयार केलेले आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटनी. आणि सेंट्रल गव्हर्नमेंट इथे मग त्याच्यामध्ये स्पेशल पीपी, स्पेशल कोर्ट्स, स्पेशल ज्युरिस्डिक्शन इथे यांनी इथे डिस्कस केलेला आहे. त्यानंतर मिसलिनियस मध्ये जर आपण आलो तर मिसलिनियस मध्ये तुम्हाला बघायला मिळेल हायकोर्टचे काय पॉवर आहे, टू मेक अ रूल्स फॉर दिस प्रोसिजर, पॉवर टू रिमूव्ह डिफिकल्टीज, आणि ह्या सगळे सेक्शन्स तुम्हाला 26 सेक्शन्स पर्यंत हा. त्यानंतर शेड्यूल आहे, एक तुम्हाला शेड्यूल दिलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला इथे ऑफेन्सेसची लिस्ट दिलेली आहे की कुठल्या प्रकारचे ऑफेन्सेस इथे इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी आहे इथे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. एमसीक्यू फार चांगला ऍक्ट आहे आणि खूप सोपा ऍक्ट आहे. इतका काही खूप अवघड ऍक्ट हा नाही आहे. याचं कारण असं की डायरेक्टली एमसीक्यू याच्यामधनं बनतात. खूप काही आतमध्ये जाऊन एमसीक्यूज विचारण्यात येत नाही, जसं की सीपीसी, सीआरपीसी किंवा अदर ऍक्ट्स मधनं विचारण्यात येतात. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ऍक्ट 2008, an act to constitute an investigations agency at the national level to investigate and prosecute offenses. सगळ्यात आधी आपल्याला हे बघणं गरजेचं आहे की an act to constitute an investigation agency, हा जो ऍक्ट कॉन्स्टिट्यूट करण्यात येतो आहे तो इन्व्हेस्टिगेशन एजन्सीसाठी आहे ऍट द नॅशनल लेवल. आणि टू इन्व्हेस्टिगेशन फक्त एकच शब्द जरी हेडिंग मध्ये असला तरी हा ऍक्ट मध्ये प्रोसिजर कशाची दिली आहे, इन्व्हेस्टिगेशन अँड प्रोसिक्युशन, म्हणजे प्रोसिक्यूट द ऑफेन्स, म्हणजे इन्व्हेस्टिगेशन प्लस प्रोसिक्युशन किंवा प्रोसिक्यूट करण्याचा या ऍक्ट मध्ये कॉन्स्टिट्यूट केलेला आहे किंवा या ऍक्ट मध्ये आपण प्रोसिजर ही पाहू शकतो. 2 वर्ड लक्षात ठेवायचे, दॅट इज इन्व्हेस्टिगेशन अँड प्रोसिक्यूट.
अफेक्टिंग द सॉव्हर्निटी, सेक्युरिटी अँड इंटिग्रिटी ऑफ इंडिया. जे काहीही ऑफेन्सेस इथे अफेक्ट करतात सॉव्हर्निटी, सेक्युरिटी अँड इंटिग्रिटी ऑफ द इंडिया, या प्रत्येक ऑफेन्सचं इन्व्हेस्टिगेशन आणि प्रोसिक्युशन या ऍक्टनुसार होणार आहे. सेक्युरिटी ऑफ द स्टेट्स, फ्रेंडली रिलेशन्स मेंटेन करणे विथ द फॉरेन स्टेट्स, आणि नाही केले तर या ऍक्टनुसार त्याचं इन्व्हेस्टिगेशन आणि प्रोसिक्युशन होणार आहे. सो with foreign states and offenses under this act enacted to implement international treaties, agreements, conventions, and resolutions of the United Nations, its agencies, and other international organizations, and for the matter connected therewith or incidental thereto. ह्या सगळ्या ऑफेन्सेसशी किंवा ह्या सगळ्या घटनेशी किंवा ह्या सगळ्या घटना किंवा हे सगळे ऑफेन्सेस किंवा त्याच्याशी रिलेटेड जे काहीही इथे घटना घडत आहेत त्या ऑल द मॅटर जे की कनेक्टेड देअर विथ आहेत त्यांचं इथे किंवा इन्सिडेंटल आहेत त्यांचं इथे इन्व्हेस्टिगेशन आणि प्रोसिक्युशन होणार आहे. जरी हा ऍक्ट नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असेल तरी सुद्धा इथे प्रोसिक्यूट करण्याचा अधिकार सुद्धा या ऍक्टला दिलेला आहे. सो दिस इज द इंट्रोडक्शन ऑफ दिस इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ऍक्ट. नाउ कम टू द प्रिलिमिनरी एक्झामिनेशन नाही, वारंवार क्लासमध्ये बोलून ती सवय होते, प्रिलिमिनरी अँड मेन्स एक्झामिनेशन, बट चॅप्टर 1 विच इज रिलेटेड टू द प्रिलिमिनरी. प्रस्तावना काय आहे या ऍक्टची? शॉर्ट टायटल, एक्सटेंट्स अँड अप्लिकेशन्स. शॉर्ट टायटल, या ऍक्टचं नाव काय असणार आहे? एक्सटेंट, कुठपर्यंत हा एक्सटेंड करणार आहे, आणि ऍप्लिकेशन, ऍप्लिकेबल कशाला आहे, काय आहे या ऍक्टची ऍप्लिकेबिलिटी. This act may be called the National Investigation Agency Act 2008. This is the short title. It extends to the whole of India. Extend कुठे करेल? Whole of India. It applies also to citizen of outside India. This is most important. एक्सटेंट याचं खूप मोठं आहे. काय? इंडियाला तर लागू होतोच, बट इंडियाच्या आउटसाइड ऑफ द इंडिया सुद्धा लागू होतं. जिथे की एक सिटीजन आहे इंडियाचा, इंडियन सिटीजन आहे, तो US मध्ये बसून क्राईम करतो या, आणि तो जो ऑफेन्स आहे तो ऑफेन्स इन्व्हेस्टिगेशन एजन्सी थ्रू प्रॉसिक्यूट आणि इन्व्हेस्टिगेशन जर होणार असेल तर डेफिनेटली या ऍक्टचं एक्सटेंट US मध्ये सुद्धा आहे, आणि US मध्ये जाऊन सुद्धा इन्व्हेस्टिगेशन एजन्सी याचं काय करू शकता? इन्व्हेस्टिगेशन करू शकता. म्हणजेच हा ऍक्ट फक्त एक्सटेंड करत नाही इंडिया पुरताच, हा ऍक्ट इंडियाच्या बाहेरच्या सिटीजनला सुद्धा एक्सटेंड करतो. टू पर्सन्स इन द सर्व्हिस ऑफ द गव्हर्नमेंट वेर एव्हर दे मे बी. जो कोणीही पर्सन इथे गव्हर्नमेंट सर्व्हिस मध्ये आहे तो कुठेही असू द्या, मॅटर करणार नाही, त्याला पकडून आणता येतं. टू पर्सन्स ऑन शिप्स अँड एअरक्राफ्ट रजिस्टर इन इंडिया वेर एव्हर दे मे बी. शिप्स अँड एअरक्राफ्ट, आता याच्यासाठी आपल्याला इंट्रा टेरिटोरियल अँड एक्स्ट्रा टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन ऑफ द इंडियन पिनल कोड सेक्शन 2 and 3 बघणं गरजेचं असतं. कॉन्स्टिट्यूशन बघणं गरजेचं असतं. व्हॉट इज द इंट्रा अँड एक्स्ट्रा टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन ऑफ द ऑफेन्सेस. जी की शिप अकॉर्डिंग टू द सेक्शन 4 ऑफ द इंडियन पिनल कोड, आता सध्या इंडियन पिनल कोड आहे, जुलैमध्ये तो लागू होणार आहे. जुलैमध्ये दंडसंहिता आपल्याकडे येणार आहे, त्यामुळे आता मी सध्या IPCच म्हणेन, IPCचे सेक्शन्स मी इथे वापरत आहे. सो शिप्स आणि एअरक्राफ्ट मध्ये सुद्धा जे काही रजिस्टर विद इन द इंडिया आहे त्याच्यामध्येही हा ऑफेन्स झाला तर त्या ऑफेन्सचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ते करू शकतं, वेदर द शिप्स लोकेटेड इन इंडिया ऑर आउटसाइड द इंडिया. Come to the next section, that is section 2. In this act, unless the context otherwise require, agency means the national investigation agency constituted under section 3. What is mean by agency? एजन्सी म्हणजे काय? सो सेक्शन 3 मध्ये एजन्सीची डेफिनेशन यांनी दिलेली आहे. सेक्शन 3 मध्ये म्हणजेच काय? नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. एजन्सी इथून पुढे इथे समोर एजन्सी एजन्सी असा शब्द यूज केला जाईल, तर ही एजन्सी या ऍक्ट मध्ये नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणून संबोधित केली आहे, आणि सेक्शन 3 मध्ये त्याचं कॉन्स्टिट्यूशन आपल्याला दिलेलं आहे, विच इज कॉन्स्टिट्यूटेड अंडर द सेक्शन 3. म्हणजे ही कशी बनलेली आहे ते दिलं आहे. कोड मीन्स यू नो द कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर कोड. आता जुलै नंतर हे इथे अमेंडमेंट करतील. हाय कोर्ट्स मीन्स द हाय कोर्ट्स विदिन whose jurisdiction of the special court is situated. हाय कोर्ट्स मीन्स हाय कोर्ट्स, यू नो दॅट. प्रिस्क्राइब्ड मीन्स प्रिस्क्राइब्ड बाय द जे काही रूल्स बनवून येत आहेत. आणि पब्लिक प्रोसिक्युटर हे ऑल्सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, आणि सेक्शन 15 अंतर्गत पब्लिक प्रोसिक्युटरला दिलेला आहे. आताच UPSCचा जो CBI ची एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये इथे प्रश्न आला होता की which sections which is deals with the public prosecutor according to the National Investigation Agency Act. The section 15 deals with the public prosecutor, which is a special public prosecutor for the this schedule offenses.
पब्लिक प्रोसिक्युटर मीन्स अ पब्लिक प्रोसिक्युटर or additional public prosecutor म्हणजे PP and APP or a special public prosecutor appointed under section 15. सेक्शन 15 मध्ये UPSC इथे पब्लिक प्रोसिक्युटर आणि ऍडिशनल पब्लिक प्रोसिक्युटरला अपॉइंट करत असते. ठीक आहे, CBI एजन्सी वगैरे मध्ये. शेड्यूल म्हणजे या ऍक्ट मध्ये जो काही शेड्यूल दिलेला आहे समोर, त्यामध्ये ऑफेन्सेसची लिस्ट दिलेली आहे. शेड्यूल ऑफेन्सेस मध्ये जे काही शेड्यूल मध्ये ऑफेन्सेसची लिस्ट दिली आहे ते ऑफेन्सेस ते पुढे बघूया काय शेड्यूल आहे. Special courts means a special court constituted under section 11 or as the may be under section 22. Special courts means काय? स्पेशल कोर्ट्स जे की सेक्शन 22 मध्ये समोर तुम्हाला दिलेले आहे ते स्पेशल कोर्ट्स कोण कॉन्स्टिट्यूट करतं, काय करतात आपल्याला तिथे बघावे लागणार आहे. Word and expressions used but not defined in this act and defined in this code shall have the meaning respectively assigned to them in the code. काय म्हणताय तिथे? इथे स्पष्ट यांनी म्हटलेलं आहे. सॉरी, कोणीतरी जॉईन करत. सो इथे स्पष्ट हे म्हणतात की कोड म्हणजे काय, तर कोड जो कोड आहे CRPC म्हणजे आता सध्या क्रिमिनल प्रोसिजर कोड जो आहे तो जुलैपर्यंत आपला तोच कोड. जे शब्द इथे नाही एक्सप्लेन केलेले तर ते तिथे सगळे एक्सप्लेन केले, लाईक अरेस्ट झालं, जसं की FIR झालं, कॉग्निझेबल, ऑल द respected words and respected definitions which is also mentioned and also elaborate in the criminal procedure code, so need not to elaborate or define in each and every acts. त्यामुळे इथे त्यांनी डिफाइन केलेलं नाही आहे. Any reference in this acts to enactment or any provisions thereof shall, in a relations to an area in which such enactment or such a provisions is not in force, be construed as a reference to the corresponding law or to relevant provisions of the corresponding law if any in force in that India. काय म्हणणं आहे या सबसेक्शन 2? जे काही इनॅक्टमेंट्स ऑफ द प्रोव्हिजन इथे होत आहेत किंवा रिलेशन्स टू द एरियाज किंवा बी कन्स्टिट्यूट एज अ रेफरन्स टू करस्पॉन्डिंग लॉज, हे जे काही रिलेव्हंट प्रोव्हिजन्स आहेत इंडियामधले इन द फोर्स इन दॅट एरिया, ते इथे रेफरन्स ऑफ दिस ऍक्ट असं म्हटलं जाणार. नाउ द मोस्ट इम्पॉर्टंट चॅप्टर ऑफ दिस ऍक्ट दॅट इज चॅप्टर 2. कारण फर्स्ट मध्ये काहीच दिलेलं नाही आहे, त्यांनी पीपीची डेफिनेशन असो किंवा स्पेशल कोर्टची किंवा एजन्सीची समोर दिले म्हणून सांगितले फक्त. त्यामुळे तुम्हाला चॅप्टर 1 रीड आउट नाही केला तरी काही हरकत नाही, बिकॉज यू कॅन सी दॅट की काय सांगितलं, काहीच नाही सांगितलं. फक्त हा एक सेक्शन सबसेक्शन 2 शॉर्ट टायटल एन एक्सटेंड नंतरचा हा एक तुमच्यासाठी इम्पॉर्टंट बनू शकतो की कुठे एक्सटेंड होतो. बाकी इथे तर काही दिलेलं नाही आहे. डेफिनेशन खाली त्यांनी म्हटलं की खाली चॅप्टर 2 मध्ये सगळ्या मेन्शन आहे, त्यामुळे पहिला जो एक्सटेंड कुठे होतो इतकंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नाउ कम टू द चॅप्टर 2 that is National Investigation Agency. Section 3 Constitution of National Investigation Agency. ही नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी NIA ज्याला म्हणतो आपण, ही कॉन्स्टिट्यूट करते कशी गव्हर्नमेंट आणि याचं कॉन्स्टिट्यूशन होतं कसं आहे. नॉट विथ स्टार्टिंग एनिथिंग इन द पोलीस ऍक्ट 1861, जो आपल्याकडे पोलीस ऍक्ट आहे 1861 चा. The central government may constitute a special agency to be called the National Investigation Agency for investigation and prosecution of the offences under the act specified in the schedule. Anything in the notwithstanding anything in the police act. पोलीस ऍक्ट मध्ये काहीही म्हटलं असेल तरी सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटने काय केलंय, मे कॉन्स्टिट्यूट अ स्पेशल एजन्सी. सेंट्रल गव्हर्नमेंट कॉन्स्टिट्यूट करू शकतं एक स्पेशल एजन्सी, मग ती कुठलीही असो, CBI, NI एक्सेट्रा एक्सेट्रा, and call the National Investigation Agency for investigation and prosecution of the offenses under specified in the schedule. खाली एक ऍक्ट संपल्यानंतर आपल्याला स्केड्यूल दिलेला आहे, त्या स्केड्यूल मध्ये ऑफेन्सेसची लिस्ट दिली आहे आणि ते ऑफेन्सेस कोण ट्राय करणार आणि कोण त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणार किंवा कोण प्रोसिक्युशन करणार, तर ही नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. मे बी थोडेसे कॉन्ट्राडिक्ट प्रोव्हिजन पोलीस ऍक्ट मध्ये दिलेले असेल तरी आम्हाला काही मॅटर करणार नाही. आम्ही इथे सेंट्रल गव्हर्नमेंट एक स्पेशल एजन्सी फॉर्म करू शकतो आणि त्या स्पेशल एजन्सीचं फॉर्मॅट करून या ऍक्ट नुसार जेवढे काही ऑफेन्सेस लिस्ट मध्ये दिले आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन आणि प्रोसिक्युशन ही इन्व्हेस्टिगेशन एजन्सी करणार आहे. म्हणजे कोण करते एकंदरीत फॉर्म, सेंट्रल गव्हर्नमेंट मे कॉन्स्टिट्यूट अ स्पेशल एजन्सी दॅट इज कॉल्ड द नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. काय काम आहे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचं, इन्व्हेस्टिगेशन अँड प्रोसिक्युशन द ऑफेन्स विच टाइप्स ऑफ ऑफेन्स विच गिवन इन द स्केड्यूल ऑफ दिस पर्टिक्युलर ऍक्ट. ओके, सो द सेक्शन हे बघा तोडून तोडून वाचणं अत्यंत गरजेचं असतं.
इफ यू आर प्रिपेरिंग फॉर द प्रिलिमिनरी एक्झामिनेशन, तर एका सेंटेन्सला किंवा कुठल्याही प्रकारच्या एखाद्या ऍक्ट्सला इथे तोडून तोडून वाचणं अत्यंत गरजेचं असतं आणि मग नंतरच तुम्हाला मेन्स साठी प्रिपेअर होता येईल. नाउ द सेक्शन 3 subsection 2, subject to any order which the central government may make in this behalf, officers of the agency shall have throughout India in relation to the investigations of the schedule offences and arrest of the person concerned in such offences. Subject to any order of which central government may make. आता सेंट्रल गव्हर्नमेंट जशा ऑर्डर बनवणार आहे इन दिस बिहाफ, त्या बिहाफवर ऑफिसर जे आहेत एजन्सीचे शॅल हॅव थ्रू आउट इंडिया इन रिलेशन टू द इन्व्हेस्टिगेशन ऑफ द शेड्यूल ऑफिस. या ऑर्डरवर इंडियामध्ये कुठेही एजन्सीचे ऑफिसर्स ऑन द बिहाफ ऑफ दिस पर्टिक्युलर ऑफेन्स ऑर्डर कुठेही जाऊन इन्व्हेस्टिगेशन करू शकतात जर तो ऑफेन्स या स्केड्यूल ऑफेन्स असेल या ऍक्टनुसार. अँड अरेस्ट ऑफ द पर्सन कन्सर्न इन सच ऑफेन्स, आणि कधीही कुठूनही अरेस्ट करून आणू शकतात जर तुम्ही एनआय ऍक्ट मधल्या स्केड्यूल मधून एखादा ऑफेन्स केला असेल तर. ऑल द पॉवर, ड्युटीज, प्रिव्हिलेजेस अँड लायबिलिटीज विच पोलीस ऑफिसर्स हॅव इन कनेक्शन विथ द इन्व्हेस्टिगेशन ऑफ द ऑफेन्स कमिटेड देअर. आणि त्यांना सगळे पॉवर आहेत जसे की सीआरपीसी पोलिसांना सगळे पॉवर देते, तेच सगळे पॉवर आहेत जे की पोलिसांचे पॉवर आहेत ते इन्व्हेस्टिगेशन एजन्सीच्या ऑफिसर्सला, एनआयच्या ऑफिसर्सला. Any officers of the agency or above the rank of such a sub-inspector may, subject to any order with the central government may make in this behalf, exercise throughout the India. अगेन सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ऑर्डरवर इथे कुठलेही जे एजन्सीचे ऑफिसर्स आहेत अबो द रँक ऑफ द सब इन्स्पेक्टर, ओके, सो ते एक्सरसाइज थ्रू आउट इंडिया करू शकतात. अँड एनी ऑफ द पॉवर ऑफ सच ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन in the area in which he is present for the time being and when so exercising such a power shall, subject to any such order of forces, be deemed to be an officer in charge of the police station discharging the functions of such officer within the limits of the station. सपोज एखादा एनआयचा ऑफिसर एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये काय करत असेल, सब इन्स्पेक्टरच्या वरच्या रँकचा आहे तो आणि ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशनचा, त्याला इट दॅट ऑफिसर्स बी डीम्ड टू बी द इन चार्ज ऑफिसर्स ऑफ द पोलीस स्टेशन म्हटलं जाईल. म्हणजे सपोज एक पर्टिक्युलर गाव आहे तिथे पोलीस स्टेशन आहे आणि एनआयचा अधिकारी तिथे जातो इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी त्या एरियामध्ये, तर जोपर्यंत तो ते इन्व्हेस्टिगेशन करतो, एक्सरसाइज करतो त्याची पॉवर, तर त्याला या स्टेशनचा काय म्हटलंय, इनचार्ज पोलीस ऑफिसर म्हटलं जाणार. त्याला ते फंक्शन डिस्चार्ज करण्यात येणार आहे. Superintendence of the National Investigation Agency. What is the Superintendence of the National Investigation Agency? The superintendence of the agency shall vest in the central government. Total superintendence central government च्या हातात आहे. क्लिअर? जे काहीही रूल्स बनवायचे सगळं जे काय ते सुपरिटेंडन्स नॅशनल इन्व्हेस्टिगेशनचं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हातात आहे, हेही तुम्हाला लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. The administrations of the agency shall vest in an officer designated as the Director General appointed in this behalf by the central government. आणि डेझिग्नेट कोण करणार? आता सेंट्रल गव्हर्नमेंट म्हटल्यानंतर त्या प्रेसिडेंट का नाही, असं कोणी नाही आहे, तर इथे डायरेक्टरेट जनरल, ठीक आहे की नाही, डीजी, ओके, जो की अपॉइंट होतोय तो इथे डेझिग्नेशन करणार, या सगळ्या ऍडमिनिस्ट्रेशन सुपरिटेंडन्स ठेवणार. एजन्सी सच ऑफ द पॉवर एक्सरसाइजेबल ऑफ द डायरेक्टर जनरल ऑफ द पोलीस, डीजीपी आपण ज्याला म्हणतो, and in respect of the police force of the state as the central government may specify in this behalf. म्हणजे एकंदरीत सेंट्रल गव्हर्नमेंटचं सुपरिटेंडन्स आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंट ऍडमिनिस्ट्रेशन कोणाला देत आहे, डेझिग्नेशन करून डीजीपीला. ठीक आहे, सो हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. Now come to the next part, that is section 5, manner of constitutions of agency and conditions of a service of the member. काय आहे मॅनर आणि सर्व्हिसेस काय, कंडिशन्स काय त्यांच्या सर्व्हिसेसच्या त्या मेंबर्सच्या. सब्जेक्ट टू द प्रोव्हिजन ऑफ दिस ऍक्ट द एजन्सी शॅल कॉन्स्टिट्यूट इन द मॅनर ॲज मे बी प्रिस्क्राइब्ड अँड द कंडिशन्स ऑफ ए सर्व्हिस ऑफ अ पर्सन एम्प्लॉयड इन द एजन्सी शॅल बी सच ॲज मे बी प्रिस्क्राइब्ड. सो ज्या काही कंडिशन्स आहेत इथे प्रिस्क्राइब करण्यात येईल आणि त्यानुसार तुम्ही इथे एम्प्लॉयमेंट द्यायची आहे. सो दिस इज युअर चॅप्टर 2 डेफिनेशन्स ऑल ओव्हर इंट्रोडक्शन्स ऑफ दिस ऍक्ट आणि चॅप्टर 2 हे तुमचं आहे. सो मी ते आता रेकॉर्डिंग ऑफ करते आहे क्लासेसची. जेही अब्सेंट्स असतात ते ॲपवर तुम्ही लेक्चर बघा डेफिनेटली. बाकीचे आहे ते सेकंड लेक्चर्समध्ये आपण इथून कंटिन्यू करूया.